प्रदेश अध्यक्ष नाना पटोले ने कुछ दिन पहले वंचित और कांग्रेस स्थिति की बात की थी। पटोले की इस वक्तव्य पर वंचित की ओर से कड़ा विरोध किया गया। वंचित की ओर से पटोले इस वक्तव्य का जवाब दिया गया। वंचित ने कहा कि नाना पटोले ने ये वक्तव्य करने से पहले सोनिया गांधी से चर्चा की थी क्या, क्योंकि युति करने का फैसला सोनिया गांधी ही लेती है या फिर ये उनका खुद का वक्तव्य है, ये समझ नहीं आ रहा। वंचित बहुजन अघाड़ी की ओर से बाबा साहेब अम्बेडकर ने 2019 लोकसभा चुनाव से पहले युति का प्रस्ताव कांग्रेस के सामने युति का प्रस्ताव रखना था, मगर इस प्रस्ताव पर कांग्रेस की ओर से कोई जवाब नहीं मिला था। कांग्रेस सोबत आघाड़ी करायची की नहीं हा भविष्यकालीन प्रश्न है, परंतु नाना भाऊंनी जे वक्तव्य केलं की येणाऱ्या विधानसभा इलेक्शन मध्ये तसं पाहिलं तर या तीन पायाच्या सरकारला 1.5 वर्ष झालं आहे, परंतु हे तीन पायाचं सरकार कदाचित 5 वर्षाच्या अगोदर गडगडेल अशा पद्धतीचा ही एक अनुस्यूत असा भाग त्यांच्या वक्तव्यात दिसतो। आणि तेव्हा जर हे गडगडलं तर आम्ही वंचितसोबत येणारी विधानसभा इलेक्शन लढू अशा पद्धतीचं वक्तव्य नाना पटोले साहेबांनी 14 मेला 2021 अकोला इथं केलं पत्रकार परिषदेत। आता प्रश्न असा येतो की नाना भाऊंना एखाद्या पक्षासोबत पॅक किंवा त्यांच्यासोबत सहयोग घेऊन इलेक्शन लढण्याचे अधिकार आहेत काय, एखाद्या पक्षासोबत पॅक करण्याचे अधिकार आहेत काय? आमच्या माहितीनुसार हे अधिकार त्यांना नाहीत, हे अधिकार माननीय सोनिया गांधी यांच्याकडे आहेत। आणि मग जर सोनिया गांधींची याला अनुमती आहे काय, हा महत्त्वाचा भाग आहे। जर सोनिया गांधींची अनुमती नसेल आणि नाना पटोले साहेब हे फक्त वैयक्तिक आपलं मत मांडत असतील तर त्याला विशेष अर्थ आहे असं आम्हाला वाटत नाही। कॅमेरा पर्सन राजकुमार मोड के साथ अभिषेक पानसे, BCN News नागपूर।